स्थानाने क्रशिंग करतोय. अशा पद्धतीने आतापर्यंत 3,30,000 टनाचं आपण आज क्रशिंग केलेलं आहे आणि जवळजवळ 2,20,00,000 आपण निर्यात केलेले या वर्षीचे. हा कुठं सीझन बंद पाडायचा का, अशा पद्धतीचं एक धोरण या ठिकाणी केलं आहे. जी विकास मंचची मंडळी आहे त्याच्यात काही दम नाही, आता सगळ्यांनी सांगितलं. मी त्यांना विचार पण करत नाही, त्यांनी खालच्या पातळीने करायला लागले तर मी फक्त त्यांना अशा पद्धतीने बोलू नका एवढंच सांगायला गेलो. परंतु त्याचा दुसरं एक की ज्याचं नाव घ्यायचं कारण नाही. माझ्यामध्ये जे काही लोकांनी या ठिकाणी बोलले तशाच पद्धतीचं ग्रामीण भागाच्या कट्ट्यावरती ही चर्चा होती की धर्मराजला कोण त्रास देते, कारखान्याचं कोण अडवं येते हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मी बोलायचं कारण नाही. मी जेवढं काही करता येईल कशाही पद्धतीचा माणूस असेल त्याला आपल्या सोबत घेऊन कसं जाता येईल. जी जुनी घराणी आहेत त्या जुन्या घराण्यातला माणूस वडिलांनी हा कारखाना उभा करायला त्या ठिकाणी मदत केली, कष्ट घेतले, आपल्याच्या बरोबर प्रत्येक ठिकाणी पळायला आले. अशा पद्धतीने अनेक कुटुंब आहेत. त्यामध्ये ते एक कुटुंब आप्पा वारले, त्यांच्या आईला मी त्या ठिकाणी प्रतिनिधित्व देण्यासाठी डायरेक्टर बोर्डामध्ये बोललो. त्यानंतर त्यांचे भाऊ ते त्या ठिकाणी इच्छुक झाले, त्यांना आपण सगळ्यांनी मिळून न्याय दिला आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीचं काम त्यांनी मध्ये काम केलं. परंतु अचानक तो वारला आणि त्यानंतर मात्र या कुटुंबाला न्याय देण्यासाठी म्हणून सर्व समाजाने मिळून त्या ठिकाणी विचार केला आणि त्यांना प्रतिनिधित्व करण्याची आपण त्यांना घेतलं, देवस्थानमध्ये घेतलं. परंतु आपल्या गुजक्या मनस्थितीने समाजाने जी अपेक्षा व्यक्त केली तशा पद्धतीनं तुमची काम करायची प्रवृत्ती दिसत नाही आणि तशा पद्धतीनं एक प्रकारे हे सगळे अडचणी मग धर्मादायकतामध्ये केस करणं, इतरत्र काहीतरी अडवं लावणं, एनजीटी मध्ये केसेस करणं, ही अतिशय म्हणजे याची मानसिकता कशा पद्धतीची हे तुम्ही समजू शकता. जे आपल्या वडिलांनी उभा करताना ज्या पद्धतीचा पाया रचला तो कारखाना बंद पाडतो, देवस्थान बरखास्त करतो, ही भाषा कुठली, हे कोणाला शोभतंय? आणि म्हणून आम्ही त्याच्या मी त्यांच्या तोंडात कुठल्याही प्रश्नाला उत्तर देत नाही. परंतु हे आज आपण समजून घेतलं पाहिजे, हाचा त्रास मला होतोय. तशाच पद्धतीनं आपण सर्वांनी मिळून, शहरातल्या विशिष्ट लोकांनी मिळून किंवा आपणही ज्यांना 2 टर्म आपण आमच्या पॅनलच्या विरोधात निवडून येऊन त्यांना संचालक म्हणून 2 टर्म घेतलं. त्यानंतर या कारखान्याचं कशा पद्धतीने वाढ झालं हे 10 वर्ष काम केलं आणि नंतरच्या काळामध्ये जेव्हा परिस्थिती आली, समाजाने मोठ्या प्रमाणात 4थ्यांदा निवडून दिलाय, 3ऱ्यांदा निवडून दिलं असताना प्रसंग आला की समाजाला वाटलं आणि वरच्या नेतृत्वाला वाटलं की ह्या समाजाला नेतृत्व दिलं पाहिजे आणि म्हणून मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची संधी त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध करून दिली. आणि ती करत असताना मला पण त्या ठिकाणी विचारण्यात आलं. त्यावेळेस मी म्हणले की एक चांगले व्यक्ती आहे, त्या ठिकाणी आपल्याला काहीतरी आपल्या समाजासाठी, आपल्या संस्थेसाठी, समाजातल्या शेवटच्या घटकासाठी काम करेल अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी मी स्वतः माझ्या भायांना शिफारस केली की जरूर त्यांना मंत्रिमंडळात काम घ्या, आपण करूया. पण ज्या दिवशी मंत्री झाले त्या दिवसापासून ह्या सर्व खटाटोपामध्ये कारखाना कसं बंद पडेल, देवस्थानमध्ये कसं राजकारण करता येईल, यात्रा कशी बंद पडेल यासाठीच राजकारण चाललेलं आहे. आणि म्हणून अशा ह्या व्यक्तींना कुठं जागा ठेवायची ते तुम्ही ठरवायचं आहे. मला फक्त मी ह्या सर्व मंडळामध्ये पण मी नेहमी सांगत आलोय की जर माझं चुकत असेल तर मला सांगा, मी बाजूला राहायला तयार आहे. माझ्यासाठी संस्था आणि हा समाज सफर होता कामा नये आणि मी जरूर आहे. काळाची परिवाराचं एक हक्काचं नातं आहे आणि ते मी सांभाळण्यासाठी मी जरूर त्या बाजूला राहून माझ्या परीने जेवढं चांगलं करायला तुम्हाला देता येईल तेवढं देईल. परंतु ती मंडळी मला, आपण सर्वजण मंडळी परवा निवडणुकीमध्ये पण बिनविरोध होताना मी बाजूला व्हायचं, पण आपण मंडळीने ऐकलं नाही. पुन्हा एकदा माझ्याच चिरंजीवांना त्या ठिकाणी आपण चेअरमन करून ते पूर्ण